गाववाल्यांनो, मालवणी जरी मालवणी माणसाची मातृभाषा असली तरी इंग्रजी त्याची मावशी भाषा असा. कशी? चला दाखवत आहे. इंग्रजीत ह्याका म्हणतात आय. आय म्हणजे मी. पण ह्यात जर तुम्ही मालवणी भाषेत म्हणा गेलात तर त्याचा अर्थ बदलता. आय काय बघलास, ही माझी आय. हा आय आय आय. दिसता माका डोळे फुटले नायत. डोळ्यांका इंग्रजीत आयच म्हणतात. हा आयन आय मोठे केले जाऊक लागता. हा. इंग्रजीत माय म्हणजे माझ. तशी आमची माय. प्रत्येक मालवणी घरात एक माय असताच. ही माय आमका खूप माय लावता. माय. पण या मायचा टाळका सटकला तर समोरच्याची आय आणि माय एक करता. उठ माय जाय. माझी माय काय गेली. इंग्रजीत गो म्हणजे जाणे. पण ह्यात जर तुम्ही मालवणी घरात म्हटलात तर काय होताला? गो. काय हो बघलास, गो म्हणजे बायल. काय नाही गो. गो काय हो काय नाही. गो काय हो गो काय हो गो काय हो. अगो म्हणजे बाय. गो बाई तुका बोलवतात बघ. अगो ता नाही दादा काय बाय, तुझ्यापर्यंत काय नाही. हा गो बाय. काय हा? हा?